चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं गार्डियन फार्मा यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आपण आपल्या नेक्स्ट पार्टकडे जाऊयात. फार्माकोलॉजीमधला फर्स्ट चॅप्टरमधील आपला लास्ट सेशन आहे हा विद्यार्थी मित्रांनो. तर काय जनरल मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन अँड फॅक्टर्स मॉडिफाइंग ड्रग ॲक्शन. तर यात विद्यार्थी मित्रांनो आपला ड्रग ॲक्शनबद्दलचं झालेलं आहे. तर आता आपण मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन आणि त्याचे काही जे फॅक्टर्स आहेत याबद्दल आपण इन डिटेल माहिती घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट ऑफ ऑल आपण मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन याची डेफिनेशन पाहूयात. तर आता ड्रग ॲक्शन झालं, मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन झालं, हे कशात येते विद्यार्थी मित्रांनो? जसं की मी तुम्हाला सांगितलं फार्माकोडायनॅमिक्स. तर आता याची डेफिनेशन जर पाहायचं म्हणलं विद्यार्थी मित्रांनो एकदम सोप्या लँग्वेजमध्ये, हाऊ एनी ड्रग्स प्रोड्यूस देअर इफेक्ट ऑर ॲक्शन इन आवर बॉडी. तर काय हाऊ एनी ड्रग्स, एखादा सबस्टन्स, एखादा औषध कसा त्याचा इफेक्ट प्रोड्यूस करतो आपल्या बॉडीवर, त्याची कशी ॲक्शन दाखवतो इन आवर बॉडी इज नोन ॲज मेकॅनिझम ऑफ ॲक्शन. अरे किती सोपं विद्यार्थी मित्रांनो, आपण ड्रग घेतला, आपण गोळी घेतली, आपण औषध खाल्लं, ते आपल्या शरीरात गेलं आणि ते कसं त्याचं काय काम करतं, काय इफेक्ट प्रोड्यूस करतं, काय फंक्शन दाखवतं, म्हणजेच काय मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन. एकदम सिंपल आहे विद्यार्थी मित्रांनो, काय जास्त ताण घ्यायचा नाही. तर आता यात विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हा क्वेश्चन 5 मार्क्ससाठी येऊ शकतो फायनलसाठी विद्यार्थी मित्रांनो. असं की डिफाईन मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन अँड देअर फॅक्टर्स अफेक्टिंग मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन. तर यावर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कोणते पॉईंट लिहाल? तर याच्यात विद्यार्थी मित्रांनो पहिला पॉईंट येतो ड्रग रिसेप्टर. आता रिसेप्टर म्हणजे माहीत असणार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, रिसेप्टार्स आर द मायक्रोमॉलिक्युल्स विथ विच मेडिसिन बाइंड टू प्रोड्यूस देअर स्पेसिफिक बायोलॉजिकल इफेक्ट. तर काय विद्यार्थी मित्रांनो, रिसेप्टार एक मायक्रोमॉलिक्युल्स असतात विथ विच मेडिसिन बाइंड, त्याच्यासोबत काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मेडिसिन बाइंड होतात टू प्रोड्यूस देअर स्पेसिफिक बायोलॉजिकल इफेक्ट, त्याचा इफेक्ट प्रोड्यूस करण्यासाठी. एक्झाम्पल प्रोटीन, न्यूक्लिक ॲसिड, टिश्यू कंपोनंट्स. चला तर मग पाहूया विद्यार्थी मित्रांनो, ही समजा ही आपल्या बॉडीची रिसेप्टार, ही आपल्या बॉडीची रिसेप्टार एक मॅक्रोमॉलिक्युल्स अँड विच इज, आणि हा आपला ड्रग. हा ड्रग काय होतो विद्यार्थी मित्रांनो, ही जी तुम्हाला शिल्लक जागा दिसते या जागेत ड्रग हा इथं जाऊन बाइंड होतो, अटॅच होतो, त्याला जाऊन चिटकतो, तो तिथं एकदम व्यवस्थित प्रॉपर असा बसतो आणि तो इथली त्याची फुलफिलमेंट पूर्ण करतो आणि तो त्याची ॲक्शन दाखवतो, म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो ड्रग रिसेप्टार. तर काय रिसेप्टार्स आर मॅक्रोमॉलिक्युल विथ विच मेडिसिन बाइंड टू प्रोड्यूस देअर स्पेसिफिक बायोलॉजिकल इफेक्ट. तर हे झालं आपले विद्यार्थी मित्रांनो ड्रग रिसेप्टार. तर कळालं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकदम सोप्या लँग्वेजमध्ये, काय हे आपले रिसेप्टार, हा आपला ड्रग, हा ड्रग इथं जाऊन बसतो आणि तो त्याची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन दाखवतो, त्याचा इफेक्ट दाखवतो, त्याचा थेरापेटिक यूज दाखवतो किंवा त्याचं जे काय फंक्शन आहे ते दाखवतो, म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो ड्रग रिसेप्टार. तर आता यात आपण ड्रग रिसेप्टारमध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट म्हणजे ॲगोनिस्ट आणि अँटागोनिस्ट. आता ॲगोनिस्ट म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, अ सबस्टन्स विच इज ॲक्टिवेट द रिसेप्टार टू प्रोड्यूस देअर इफेक्ट. देन अँटागोनिस्ट म्हणजे काय मित्रांनो, अ सबस्टन्स विच नॉट ॲक्टिवेट द रिसेप्टार बट इनिबिट द ॲक्शन ऑफ ॲगोनिस्ट. आता समजा हा आपला ड्रग रिसेप्टार आहे, आता हा इथं जाऊन व्यवस्थित बसला विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच काय ॲगोनिस्ट झालं. पण हा इथं जाऊन व्यवस्थित बसणार नाही किंवा जो ड्रग बसतोय त्याला पण तो आडवाच जातो, म्हणजेच काय अँटागोनिस्ट. एकदम सोपं विद्यार्थी मित्रांनो, काही ताण घ्यायचं नाही. आता तसंच आपण नेक्स्ट पार्टकडे जाऊयात, एन्झाईम्स. आता काय एन्झाईम्स म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे, फोडाफोडीची कामं असतात एन्झाईमची, दणकादणकी केमिकल रिॲक्शन, धाड धाड धाड, कॅटाबॉलिझम, ॲनाबॉलिझम, हेच एन्झाईमचं काम असते विद्यार्थी मित्रांनो. आपल्या बॉडीमध्ये काय एन्झाईम असणार आहेत, प्रोटीन, अॅमिनो ॲसिड्स, हे काय आपले एन्झाईम्स आहेत. तर काय एन्झाईम्स कॅटालाइज ऑल बायोलॉजिकल रिॲक्शन. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, एन्झाईम्स कॅटालाइज ऑल बायोलॉजिकल रिॲक्शन्स. एन्झाईम्स काय करतात, कॅटालाइज म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, एक शब्द लक्षात ठेवा, फोडाफोडी, मोठ्या एका पदार्थाचं लहानमध्ये रूपांतर करणं, किंवा त्याचं डिसइंटिग्रेशन करणं, म्हणजेच काय एन्झाईम्स. एवढंच काम असते विद्यार्थी मित्रांनो एन्झाईम्सचं. तर काय सो एन्झाईम्स आर इम्पॉर्टंट फॉर दी मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन. तर काय ड्रग आला, ड्रग फोडला, म्हणून ते कसं एन्झाईम्स इम्पॉर्टंट आहेत. तर काय चला नेक्स्ट पाहूयात, वेन द ड्रग इज इंटरॅक्ट विथ द एन्झाईम. जेव्हा ड्रग आपला एन्झाईमसोबत इंटरॅक्ट होतो, देन काय इट कॅन आयदर इन्क्रीज ऑर डिक्रीज द एन्झाईम ॲक्टिव्हिटी. तर ड्रग काय करू शकतो विद्यार्थी मित्रांनो, एन्झाईमची ॲक्टिव्हिटी इन्क्रीज पण करू शकतो किंवा त्याची ॲक्टिव्हिटी डिक्रीज पण करू शकतो. हे काय झालं, एन्झाईमचं काम झालं विद्यार्थी मित्रांनो. चला तर नेक्स्ट पार्टकडे जाऊया आपण.
जसं की मी तुम्हाला म्हटलं एन्झाईम ड्रग बाइंड झाला तो इन्क्रीज करू शकतो किंवा डिक्रीज करू शकतो एन्झाईमची ॲक्टिव्हिटी, ते आपण पाहूयात विद्यार्थी मित्रांनो. तर काय त्यालाच आपण काय म्हणतो एन्झाईम इंडक्शन किंवा एन्झाईम इनिबिशन. तर ॲक्च्युली काय आहेत ह्या एन्झाईम इंडक्शन आणि एन्झाईम इनिबिशन या संज्ञा काय आहेत आपण पाहूयात. तर काय when drug is bind with enzyme increase its activity known as enzyme induction. काय when drug is bind with receptor or the enzyme and which is increase the activity म्हणजेच काय एन्झाईम इंडक्शन. मग आता त्याच्या उलटच येणार विद्यार्थी मित्रांनो काय when any drug decrease the activity of enzyme it's known as enzyme inhibition. आता काय हे बघा हे सबस्टन्स आहे तर जाऊन बाइंड नाही होणार म्हणजेच काय एन्झाईम इनिबिशन. तर काय एन्झाईम इंडक्शन आणि एन्झाईम इनिबिशन एकदम सोप्या भाषेत विद्यार्थी मित्रांनो आय होप तुम्हाला कळालं असेल. चला तर आपण नेक्स्ट पुढे जाऊयात. तसाच मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजेच आयन चॅनल्स. आयन चॅनलसुद्धा विद्यार्थी मित्रांनो खूप महत्त्वाचा पार्ट आहे. तर काय आयन चॅनल्स हेल्प्स टू ट्रान्समेम्ब्रेन सिग्नलिंग अँड रेग्युलेट इंट्रासेल्युलर आयोनिक कंपोजिशन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो आयन चॅनल्स, आयनचे चॅनल्स कशासाठी इम्पॉर्टंट असतात. आता आयन्स म्हणल्यावर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो लक्षात यायला पाहिजे सोडियम कॅल्शियम हे काय आपले आयन चॅनल्स आहेत. तर काय इट्स हेल्प्स टू ट्रान्समेम्ब्रेन सिग्नलिंग अँड रेग्युलेट इंट्रासेल्युलर आयोनिक कंपोजिशन. आता तसंच ड्रग्स कॅन ॲक्ट ऑन आयन चॅनल्स. ड्रग्स कॅन अफेक्ट ऑन आयन मुवमेंट बाय डायरेक्टली बाइंड विथ चॅनल. तर आता चला तर ह्याचं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन कसं आहे ते आपण जाणून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर समजा विद्यार्थी मित्रांनो आपला हे एक आपला बॉडीचा पार्ट आहे, स्किनचा पार्ट आहे समजा. हे काय आपलं चॅनल्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. हे आता सध्या काय विद्यार्थी मित्रांनो चॅनल ओपन आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो हे चॅनल्स असतात. हे काय हे अटॅच होणार, हे क्लोज होणार, मग काय होणार हे ब्लॉक होणार. मग तेव्हा आपला जो आपण काय एखादा ड्रग घेतो सबस्टन्स घेतो तो इथून असे खाली असा पास नाही होणार विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे काय होतं ब्लॉकेज होतो विद्यार्थी मित्रांनो आणि त्यामुळे ड्रगचा इफेक्ट प्रोड्यूस होत नाही. मग तसंच काय विद्यार्थी मित्रांनो समजा आपण एखादा ड्रग घेतला आणि तो आयन चॅनल समजा ओपन असला, तो ड्रग इथं येऊन असाच विद्यार्थी मित्रांनो इंट्रासेल्युलरमध्ये जाणार आणि तो त्याची ड्रगची ॲक्शन दाखवणार. हे बघा हा कसा आला आहे, हा ओपन आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्याची ॲक्शन दाखवणार. चला तर मग याची आपण ड्रग आणि त्याचे एक्झाम्पल बघूया विद्यार्थी मित्रांनो. आता आयन चॅनल आपला कुठला सोडियम चॅनल. ड्रग कोणता घेतला आपण समजा लोकल ॲनेस्थेटिक, मग इफेक्ट काय होणार त्याचा तो ब्लॉक होणार विद्यार्थी मित्रांनो. तसंच कॅल्शियम चॅनल घेतला त्याच्यात आपण डायहायड्रोपिरिडिन्स घेतला तर तो काय होणार विद्यार्थी मित्रांनो ब्लॉकच होणार विद्यार्थी मित्रांनो. असा आपला आयन चॅनलचा पार्ट होता विद्यार्थी मित्रांनो. आता नेक्स्ट पार्ट म्हणजेच ट्रान्सपोर्टर. तुम्हाला डिप्लोमाला विद्यार्थी मित्रांनो एवढं इन डिटेलमध्ये दिलं नाही, पण तुम्हाला पुढे चालून भविष्यात डिग्रीला तुम्ही ॲडमिशन घेतलं तर हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. B.Pharm 4th सेमिस्टरला हे तुम्हाला पूर्ण इन डिटेलमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही फक्त विद्यार्थी मित्रांनो जनरल मेकॅनिझम ऑफ ड्रग ॲक्शन याच्यात तुम्ही ड्रग रिसेप्टर आणि एन्झाईम याबद्दल जरी माहिती लिहिली आणि डायरेक्ट तुम्ही ड्रगचे जे काय फॅक्टर आहेत, जे काय मॉडिफिकेशनबद्दलचे फॅक्टर आहेत त्याच्याबद्दल जर तुम्ही माहिती लिहिली तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळून जातील. ते मोर दॅन सफिशियंट आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण डिप्लोमाला तुम्हाला इतकाच सिलेबस आहे. तर चला तर आपण हा आपला लास्ट पार्ट बघूया ट्रान्सपोर्टर आणि देन आपण जाऊयात फॅक्टर्स मॉडिफाईंग ड्रग ॲक्शन. चला तर विद्यार्थी मित्रांनो ट्रान्सपोर्टर. आता काय द सबस्टन्स आर मूव्ज अक्रॉस मेम्ब्रेन्स बाय बाइंडिंग टू स्पेसिफिक ट्रान्सपोर्टर थ्रू फॅसिलिटेड डिफ्युजन. बघा विद्यार्थी मित्रांनो फॅसिलिटेड डिफ्युजन काय विद्यार्थी मित्रांनो काय हा आपला समजा ड्रग, हा ड्रग पार्टिकल काय जाणार आपला असा आज विद्यार्थी मित्रांनो जाणार सेलच्या आतमध्ये आणि असा तो काय जाणार सेलच्या आतमध्ये जाणार. म्हणजेच काय आपलं ते ट्रान्सपोर्टचा फॅसिलिटेड डिफ्युजनमध्ये वर्क होतं. तर हे तसंच त्याच मेकॅनिझमवर चालतं विद्यार्थी मित्रांनो. काय द सबस्टन्स आर मूव्ज अक्रॉस मेम्ब्रेन बाय बाइंडिंग टू स्पेसिफिक ट्रान्सपोर्टर. हा असा स्पेसिफिक ट्रान्सपोर्टर असतो त्याच्यातून आपला ड्रग एक्स्ट्रासेल्युलर टू इंट्रासेल्युलर आपला ड्रग जातो विद्यार्थी मित्रांनो. चला तर पाहूयात विद्यार्थी मित्रांनो. तिथं आपल्याला एका ट्रान्सपोर्टची गरज असते विद्यार्थी मित्रांनो. समजा हा सबस्टन्स आहे, हा सबस्टन्स इथे येऊन बाइंड झाला, हा समजा आपला ट्रान्सपोर्टर. ह्या ट्रान्सपोर्टनं हा ट्रान्सपोर्टर असा उलटा होऊन हेतून आपला ड्रग एक्स्ट्रासेल्युलर टू इंट्रासेल्युलर पास झाला विद्यार्थी मित्रांनो. हा एरिया समजा आपला हा एक्स्ट्रासेल्युलर एरिया, हा इंट्रासेल्युलर एरिया, हा आपला सबस्टन्स किंवा हा ड्रग हा ह्या मीडियममध्ये येणार, इथं बाइंड होणार. हा मीडियम स्वतःच
असा फिरून इंट्रासेल्युलरमध्ये याला पास करणार ड्रगला आणि त्याची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन होणार. विद्यार्थी मित्रांनो, हेच काय झालं आपले विद्यार्थी मित्रांनो, ट्रान्सपोर्टर. हेच आपल्या ट्रान्सपोर्टचं वर्क असते विद्यार्थी मित्रांनो. जर तो ट्रान्सपोर्टर जर असा ब्लॉक असला, इनिबिटेड असला किंवा तो असा असला विद्यार्थी मित्रांनो, तर तो असा फिरणार नाही किंवा त्याची ॲक्शन दाखवणार नाही. तर हे काय झालं आपल्या विद्यार्थी मित्रांनो, ट्रान्सपोर्टरबद्दलचं झालं विद्यार्थी मित्रांनो. तर काय, चला तर त्याच्या पुढे तसं जाऊया विद्यार्थी मित्रांनो आपण. बट सम ड्रग्स इंटरॅक्ट विथ सोल्यूट कॅरियर अँड इनिबिट द मुवमेंट ऑफ सबस्टन्स. एक्झाम्पल, ॲम्फिटामाइन ब्लॉक द डोपामाइन. तर काय, ॲम्फिटामाइन ब्लॅक द डोपामाइन. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आता आपला लास्ट अँड बेस्ट पार्ट म्हणजेच फॅक्टर्स मॉडिफाईंग ड्रग ॲक्शन. 3 मार्क्ससाठी येणारा क्वेश्चन. तर याच्यात विद्यार्थी मित्रांनो काय येतं, एज, बॉडी वेट, सेक्स, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, क्लायमेट, टाईम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन. याबद्दल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण काही थोडं लिहू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आपण पुढे जाऊयात विद्यार्थी मित्रांनो. यात तुम्ही IMP काय लिहिचाल महत्त्वाचं ते लिहूयात विद्यार्थी मित्रांनो. आता यात तुम्ही काय लिहू शकता, एज काय, एज व्यवस्थित पाहिजे. तसंच बॉडी वेटवरून काय आपण डोसचं प्रमाण डिसाईड करतो. सेक्स तसंच इम्पॉर्टंट आहे. रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन तसंच इम्पॉर्टंट आहे. जसं की पॅरेंटल ग्रेटर असतं, ओरल त्यापेक्षा कमी असतं. 70 to 75% ओरल नव्हतं, पॅरेंटलला 100% होतं. क्लायमेट, टाईम ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन तसंच प्रकारे इम्पॉर्टंट आहे. याबद्दल तुम्ही पाहतच आलेला आहे ड्रग ॲब्झॉर्प्शनमध्ये, ड्रग डिस्ट्रीब्युशनमध्ये, ड्रग मेटाबॉलिझममध्ये. तसं आपण विद्यार्थी मित्रांनो याबद्दल सध्या चर्चा नाही करणार. आपण डायरेक्ट महत्त्वाचे पॉईंट घेऊयात आपण ह्याच्यात. काय येणार विद्यार्थी मित्रांनो फॅक्टर दुसरे, तर ड्रग इंटरॅक्शन. तर ड्रग इंटरॅक्शन म्हणल्यावर काय विद्यार्थी मित्रांनो, याच्यात काय येणार, द 2 or more drugs are administered simultaneously. It may effective or harmful. तर काय, ड्रग इंटरॅक्शन हा महत्त्वाचा येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो फॅक्टर. तर काय, आपण 2 किंवा 2पेक्षा जास्त ड्रग एकत्र घेतले किंवा एका पाठोपाठच एक घेतले किंवा ते काय होणार, त्याचा इफेक्ट एकतर वाढणार किंवा तो इफेक्ट आपल्याला धोकादायक असू शकतो, टॉक्झिक असू शकतो किंवा हार्मफुल असू शकतो विद्यार्थी मित्रांनो. हा एक फॅक्टर महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. तसंच ड्रग टॉलरन्स. तर काय, ड्रग टॉलरन्समध्ये काय, द रिपीटेड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ सर्टन ड्रग. तर काय, एखाद्या विशिष्ट ड्रगचं पुन्हा ॲडमिनिस्ट्रेशन, इट मे प्रूव्ह इनइफेक्टिव्ह ॲट द युजल डोस. आता हे तुम्हाला समजायलाच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. एखाद्या आपल्या घरचे समजा पेनकिलर घेत असतात, ते सारखंच पेनकिलर घेतात, पण एक दिवस असा वेळ येतो त्या पेनकिलरचा त्या मनुष्य प्राण्यावर किंवा त्या शरीरावर त्याचा इफेक्ट होत नाही विद्यार्थी मित्रांनो. तर हे काय झालं, आपलं ड्रग टॉलरन्स झालं विद्यार्थी मित्रांनो. तर काय, द रिपीटेड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ सर्टन ड्रग इट मे प्रूव्ह इनइफेक्टिव्ह ॲट द युजल डोस. तर हे समजलं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. तसंच नेक्स्ट फॅक्टर टॅकिफॅलॅक्सिस. आता टॅकिफॅलॅक्सिस सेम ड्रग टॉलरन्ससारखं आहे, पण विद्यार्थी मित्रांनो कसं आहे, ते ॲक्यूट टॉलरन्स आहे. ॲक्यूट म्हणजे शॉर्ट टाईमसाठीच असणार. तर काय, द रिपीटेड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ सर्टन ड्रग इन शॉर्ट इंटरवल ऑफ टाईम. तर काय, एखाद्या विशिष्ट वेळेत आपण जे काय ड्रग घेतो, इट प्रूव्ह इनइफेक्टिव्ह, तर त्याचा सेम इफेक्ट होणार इनइफेक्टिव्ह. तसंच विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट फॅक्टर म्हणजेच क्युम्युलेशन. आता क्युम्युलेशन म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, ॲक्युम्युलेशन ऑफ द सबस्टन्स इन द बॉडी आफ्टर रिपीटेड ॲडमिनिस्ट्रेशन. सेम बघा विद्यार्थी मित्रांनो, डेफिनेशन कन्फ्युजन करणारे आहेत, पण हे महत्त्वाचे आहेत. याच्यात तुमचे याचे फॅक्टर पण कव्हर होणार आणि ह्या डेफिनेशन पण कव्हर होणार, ज्या की तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. 2 मार्क्ससाठी हा MCQमध्ये तुम्हाला डेफिनेशनसुद्धा येऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण तुम्हाला इथे या डेफिनेशन फॅक्टरमध्ये घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि हे याचे मेन मुख्य फॅक्टर येतात विद्यार्थी मित्रांनो. तर काय, ॲक्युम्युलेशन ऑफ द सबस्टन्स इन द बॉडी. तर काय, एखाद्या ड्रगचं आपण रिपीटेड ॲडमिनिस्ट्रेशन केलं, ते आपल्या शरीरात ड्रग तसाच जमा राहिला, तर त्याला काय म्हणतो आपण, क्युम्युलेशन म्हणतो. झालं. तसंच ॲडिटिव्ह इफेक्ट. आता ॲडिटिव्ह इफेक्टमध्ये काय नाही मित्रांनो, द ॲडिटिव्ह इफेक्ट्स ऑकर्स when the total pharmacological effect 2 or more medication delivered simultaneously equals the sum of their separate pharmacological effects. किती सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, द ॲडिटिव्ह इफेक्ट ऑकर्स. हा इफेक्ट ऑकर्स होते केव्हा, when the total pharmacological effect of 2 or more medication delivered simultaneously. 2 मेडिकेशनचा ड्रगचा इफेक्ट सायमल्टेनियसली इक्वल असेल किंवा द सम ऑफ देअर सेपरेट फार्मोलॉजिकल इफेक्ट. तर ह्या आपण ज्या 2 वेगवेगळ्या गोळ्या म्हणजे एकाच यूज असणाऱ्या गोळ्या, 2 वेगवेगळ्या गोळ्या एकदाच ॲडमिनिस्टर केल्या किंवा त्या दोन्हीची प्लस करून आपण गोळ्या त्या ॲडमिनिस्टर केल्या, तर त्यांचा जो इफेक्ट असेल तो त्या सिंगल घेतलेल्या गोळीचा इफेक्ट असणार, म्हणजेच काय, ॲडिटिव्ह इफेक्ट. तसाच पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो आपण अँटॅगोनिझम. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट विद्यार्थी मित्रांनो, द अपोजिट ॲक्शन ऑफ 2 ड्रग्स
ऑन द सेम फिजिओलॉजिकल सिस्टीम इज कॉल्ड अँटागोनिझम. एखादा ड्रग कशी अपोजिट ॲक्शन दाखवतो, चक्क विरोधात ॲक्शन दाखवतो विद्यार्थी मित्रांनो त्या ड्रगच्या, तर काय द अपोजिट ॲक्शन ऑफ टू ड्रग्स ऑन द सेम फिजिओलॉजिकल सिस्टीम इज कॉल्ड अँटागोनिझम. हा पार्ट झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो आपला. आता नेक्स्ट पार्टकडे जाऊयात आपण. सिनर्जिझम हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. सिनर्जिझम, तर सिनर्जिझममध्ये काय, याच्या डेफिनेशननुसार आपण जाऊयात. सिन म्हणजे काय, विथ म्हणजे काय, चहासोबत म्हणजे चहा नाही, किंवा एखाद्याच्या सोबत म्हणजेच काय, सिन म्हणजेच चहासोबत. अर्गो म्हणजेच काय, वर्क म्हणजेच काय, करणे. तर the medication being used at same time to produce pharmacological reaction and their collaboration produce stronger effect than the sum of their separate effects. किती सोपं विद्यार्थी मित्रांनो, एखादे ड्रग त्याचे फार्माकोलॉजिकल रिॲक्शन दाखवणार, जेव्हा ते दोन ड्रग एकत्र घेतले आपण ते स्ट्रॉंग इफेक्ट दाखवणार विद्यार्थी मित्रांनो. ते दोन ड्रग आपण एकत्र घेतले कशापेक्षा, द सम ऑफ देअर सेपरेट इफेक्ट. जर आपण ते दोन ड्रग वेगवेगळे घेतले, वेगवेगळ्या टायमिंगला घेतले, आणि समजा ते दोन ड्रग त्याचं कोलॅबरेशन करून ते एकदाच वन टाईम घेतले आपण, तर त्याचा इफेक्ट कसा दाखवणार विद्यार्थी मित्रांनो, ग्रेटर दाखवणार, स्ट्रॉंगर दाखवणार. हे झालं सिनर्जिझम. जेनेटिक फॅक्टर ॲडिटिव्ह इफेक्टमध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, सेम दाखवतं. सिनर्जिझममध्ये काय दाखवतं विद्यार्थी मित्रांनो, ग्रेटर दाखवतं. आणि ड्रग इंट्रॅक्शनमध्ये काय दाखवतं, एकतर ते इफेक्टिव्ह असू शकतं किंवा ते हार्मफुल असू शकतं विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही या 3 डेफिनेशनमध्ये कन्फ्यूज होऊ नका. चला तर जेनेटिक फॅक्टरकडे जाऊयात. आता जेनेटिक फॅक्टरमध्ये काय येणार, बिकॉज की एन्झाईम्स इसेन्शियल फॉर मेटाबॉलिझम आर मिसिंग इन सम पीपल. तर काय, सम पीपलमध्ये मेटाबॉलिझमची प्रॉब्लेम असतो. आता डायबिटीज कसला डिसीज आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. सर्वजण आपण काय म्हणतो, डायबिटीज, ब्लड शुगर किंवा ब्लडमध्ये शुगरची लेवल वाढते, फ्रिक्वेंट युरिनेशन होतं, हे तर झालंच विद्यार्थी मित्रांनो. पण डायबिटीज हा मेन कसला डिसीज आहे, मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे विद्यार्थी मित्रांनो. बिकॉज की एन्झाईम्स इसेन्शियल फॉर मेटाबॉलिझम आर मिसिंग इन सम पीपल. तर डायबिटीज कसला डिसीज आहे, मेटाबॉलिक डिसऑर्डर. तर काय येणार मग ह्याच्यात विद्यार्थी मित्रांनो, डिफिशियन्सी ऑफ द एन्झाईम ग्लुकोज 6-फॉस्फेट डिहायड्रोजिनेज विच इज नेसेसरी फॉर द मेटाबॉलिझम. तर आपल्या मेटाबॉलिझमसाठी काय लागणार विद्यार्थी मित्रांनो, ग्लुकोज 6-फॉस्फेट डिहायड्रोजिनेज. तसेच विद्यार्थी मित्रांनो इन्सुलिनसुद्धा डायबिटीज मेलिटसच्या ट्रीटमेंटसाठी आपण यूज करतो. एखाद्या माणसाच्या शरीरात ह्या इन्सुलिनचं सिक्रेशन पॅनक्रियाजच्या बीटा सेल ज्या काय करतात, त्यांचं सिक्रेशन व्हायचं बंद होतं. त्यामुळे काय करतो आपण विद्यार्थी मित्रांनो, आपण बाहेरून इन्सुलिन घेतो विद्यार्थी मित्रांनो. हे सुद्धा एक महत्त्वाचा पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तसंच आता देन इमोशनल फॅक्टर. आता इमोशनल फॅक्टरमध्ये काय येणार विद्यार्थी मित्रांनो, बिकॉज द फिजिशियन्स पर्सनॅलिटी ऑफर्स फिजिओलॉजिकल रिलॅक्सेशन इवन इनॅक्टिव्ह मेडिकेशन हॅव अ फेवरेबल इफेक्ट. आता हा सर्वात महत्त्वाचा आणि आमच्या सर्वांना लगेच लक्षात येणारा पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, इमोशनल फॅक्टर. जसं की आपण विद्यार्थी मित्रांनो म्हणतो, एखाद्या डॉक्टरकडे गेलो आपण आणि फक्त डॉक्टरनं हात जरी लावला तर काय आपला निम्मा आजार 50% बरा होता असं आपण म्हणतो. तर हे त्यात येतं विद्यार्थी मित्रांनो इमोशनल फॅक्टर. तो म्हणजे हा इमोशनल फॅक्टर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, बिकॉज द फिजिशियन पर्सनॅलिटी ऑफर्स फिजिओलॉजिकल रिलॅक्सेशन. फिजिशियन एखाद्या डॉक्टरकडे बघितलं आणि आपल्याला डॉक्टरने एखाद्या चेक केलं, त्यानं फक्त नुसतं चेक केल्यानंतर आपला आजार 50% बरा होतो, म्हणजेच ते ह्याच्यात येते विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा अजून इवन इनॅक्टिव्ह मेडिकेशन हॅव अ फेवरेबल इफेक्ट. एखाद्या डॉक्टरनं समजा तुम्हाला एखाद्या डिसीज झाला, समजा सर्दी झाली, तुम्हाला सर्दी नाही म्हणता येणार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजा एखादा डिसीज झाला किंवा ताप वगैरे आली तुम्हाला, आणि एखाद्या डॉक्टरनं तुम्हाला व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सची जरी टॅबलेट दिली आणि तुम्ही ती जरी टॅबलेट खाल्ली तरी तुम्हाला ताप गेल्यासारखं जाणवतं विद्यार्थी मित्रांनो. तसंच काय होणार विद्यार्थी मित्रांनो, इनॅक्टिव्ह मेडिकेशन हॅव अ फेवरेबल इफेक्ट. हा इमोशनल फॅक्टरमध्ये येणारा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे आपला पहिला चॅप्टर संपलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला या चॅप्टरबद्दलच्या संपूर्ण नोट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड करतो विद्यार्थी मित्रांनो. आय होप तुम्हाला हा पूर्ण सेशन आवडला असेल. मी आत्ता झालेला आपला सर्व पार्ट टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला याची PDF स्वरूपात नोट्स प्रोव्हाइड करतो विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.